आधी का तू आधी वर घालतो जरा फास्ट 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 पटापट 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 मी जाते एवढाच भेटत असत कार्तिकीला लेजिम बिजिम घेऊनच आहे बघा. तेजू पण हे बघा बरेचशा कमेंट होते. तेजू पोरगो बघितला अजून तर शाळा शिकता. मेन म्हणजे तू नाही गुलाल लावलास तो एलर्जी आहे तुला. हो ग एलर्जी आहे मालवणीत बोल. नाही ती आज बऱ्याच दिवसांनी घरात ना बाहेर दिसते ना त्यामुळे तिच्याशी बोललो. साड्यावरची की काय तेच घे तू कलर बरोबर मॅच होता. बजाव बजाव. बघा बघा सगळी मंडळी बसली नाचत गाचत चाललात. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गणपती विशेष भागात मी विनय गाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे अनंत चतुर्दशी, म्हणजेच आज आपल्या गणपतींचं विसर्जन आहे. तर वाडीत टोटल 21 गणपती आहेत. 5 गणपतींचं विसर्जन हे यापूर्वीच झालं, तुम्ही पाहिलं असेल. गौरी गणपती दिवशी 5 गणपतींचं विसर्जन झालं आणि उरलेल्या 16 गणपतींचं विसर्जन हे आज होणार आहे. तर या पूर्वीच्या व्हिडिओतही मी सांगितलेलं, इवन जुन्या आपल्या सबस्क्रायबर्स मित्रांना माहिती असतील, आधीचे गेल्या वर्षीपासून जे व्हिडिओ बघतात त्यांना, की वाडीतील सर्व गणपती पहिले हे आमच्या वाडीतलं मांडाचं घर आहे, त्या घराच्या अंगणात म्हणजे खळ्यात इथे उतरतात आणि इथून पुढे विसर्जनाला जातात. तर त्याची सर्व तयारी झाली आहे आणि खाली जेवढी घरं आहेत ओम्याचं वगैरे ते गणपती नंतर याच गणपतीला पुढे जॉईन होणार आणि मग पुढे भाळावर विसर्जनासाठी जातील. तर आता सगळी तयारी चालू झाली आहे. काकांनी सारवून वगैरे घेतलं आणि आता साक्षी तिकडे रांगोळी वगैरे काढते. सारवलं कोणी? काकांनी? तुम्ही सारवलं? मी रांगोळी बॉर्डर मारलं मी. बॉर्डर परफेक्ट मारला असो एकदम भारी मारले. मग व्यंकटेश कलाकार हे एक डांगर तकडे झाला आणि या काम सगळ्या झाल्यानंतर आपले मेन कलाकार इले आहेत, हे फक्त खाऊ घेतात. काय तर खाऊ घेतात, जेवू घेतात. फटके लावून बाबा अजून एक लावूच जाऊन दे. अजून देणार आहेत, माझे पैसे दिले. हा, तर फटाक्यांचा विषय इलो म्हणून सांगतोय. फटाक्यांसाठी वाडीतून पैसे काढले जातात आणि मग त्यांचे फटाके आणले जातात आणि खाली विसर्जनासाठी वाजवले जातात. तर किती दिलं तू? किती? 320 रुपये दिले ना. मग तू फटाके किती घेणार? माका देते तेवढे, नाही तर मी पळवून पण देऊ पिशवी. बघूया किती फळ होतात. काय देव हे कैसं आणलं? काय कैसू आपल्याकडे कोणू तू तुका गावलो काय पण हो? तुझ्याकडे होतो. थांबा थांबा, आता खेळता ना. एक स्टेप दाखव, एक स्टेप दाखव. हा थांबते बघ, काका शिकवतात.
त्या एक स्टेप मार एक स्टेप मार बघूया जमता काय बघूया मग आम बघूया एक स्टेप मार म्हणजे तो देऊ देवा त्याच्याकडे हो हा मोबाईल देव तो आधी तो भरलो ना आता पुढे लाडू महत्वाचं होते का हा बरोबर आहे जी फुगडी व्हायरल झाली तसं आपण या करूया व्हायरल काय काय जयदेव पहिला ह्या बाजू असो मग असला नीट हा दिसत नाही माका अरे माका नाही येत या जिन्नाचा पप्पा तू तासा नको माका येत तासा नको हा बरोबर एक स्टेप मोबाईल साठी नीट काय तर माका काय बघ ते बघ आधी का तू आधी वर घातो हा चला फास्ट पटापट मी जाते एवढाच भेटत असत का बाय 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 तर मंडळी बघितलाच जशी आपल्या घरी सजावट चालू आहे तशी पुलावर पण चालू आहे आता विसर्जनाच्या वेळी आणि सगळं नक्षीकाम वगैरे बोबल्याचं काम चालू असं हे बघा सकाळपासून कागद लावून पाणी वगैरे तुंबवलेला हे बघा आणि ढोल ताशा वगैरे आणलेले स्वागतम कर भूतवाडी ग्रामस्थ मंडळ नारिंगरे सो पोटार हात घेऊन वडे दुपारचे खाल्लेले त्याचे जिरलेले नाही त्यामुळे तू पोटार हातच फिरवता अजून आणि हे बघा सगळी तयारी चालली आहे आणि आता घरी गणपती बाहेर काढतात हां बबल्या पुरा करणी आहे तर चला मंडळी अशा प्रकारे आता गणपती बाहेर काढूया उत्तर पूजा वगैरे करून झालेली आहे आणि सगळी आता जोरदार तयारी आली जिम ताशा वगैरे ढोल ताशा वगैरे आहेत यावर्षी तर 11 दिवसात खूप मजा मस्ती केलेली आहे आणि पाहुणे मंडळी पण भरपूर सबस्क्रायबर वगैरे इले यावर्षी जसे गेल्या वर्षी इले तसेच ह्यावर्षी पण इले आणि एकदम भारी वाटलं एकदम तर चला अरे कार्तिकीला लेजिम बिजिम घेऊनच आहे बघा तकडनं खालनाच घेऊन येईल पूर्वा कव एक देवा खाली असतले काय नाच ग तेच गे ये तेजू पण हे बघा बरेचशा कमेंट होते तेजू पोरगो बघितला अजून तर शाळा शिकता मेन म्हणजे होय ना खपरीत किती अजून त्याची नोकरी जॉब बीप करूचा गुलाल उगीत तर डोळ्या बिळ्यात मारशी हा तेच घ्या कधी रंगव अरे हे बघा ढोल आधी हवेच वाजव हा तेका दी बघ काय कसले अंत्याक सांग काढू झाले काढू हे बघा बाबू पटेल तर मित्रांनो आता लवकरच
विसर्जनाला सुरुवात होईल. पहिला आमचा गणपती बाहेर येईल, त्यानंतर पूनमचा, आबाचा असे सगळे रांगेत बाहेर येतील आणि सगळे इथे उतरणार आहेत. तर आता पहिला गणपती आपला बाहेर येतो. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. पाठी हो तुम्ही. खाली करा. हे विनो खाली वाटतं बाजू. आता असं पेंटी काढता. ट्रॅक काढण्याची पद्धत आहे. गणपतीची पण चाक काढतात. ट्रॅकच काढले नाही. तर हा बघा बाबू काका, बरेच दिवस किती कमेंट आहेत तुका. मग बाबू काका खै दिसत नाही, खय होतस गणपतीत. मी त्यांना रिप्लाय दिलेले गणपतीत दिसतात तुमका. सोय सगळी करीत होतो, प्रवाशांसाठी, चाकरमान्यांसाठी सगळ्या चाकरमान्यांची आणण्याची सोय करीत होतो. त्याच्या मागे होतो म्हणून तो दिसलो नाही. जबाबदारी होती त्याच्यावर. हो यजमानी नाही हा. बाकीचे काय होत? बाकीचे पाहुणे मंडळी येतात. पाहुणे मंडळी पाठीत असता काय. एका तकडे ठेवा गो, तकडे गोट्यात तेव्हा देऊ गो त्या कोणा टायरात ते मागवडला बाप तकडे ठेवता. बापचाच म्हणतोय. तर मित्रांनो, आता आपला गणपती बाहेर आला आहे, म्हणजे खळ्यात उतरवला आहे. आणि आता पूनमचा आणि आबाचा गणपती आपण आणायला चाललो आहोत. आणि हळूहळू त्या मागोबाग सगळेच गणपती खाली आपल्या खळ्यात उतरते. बघा मंडळी सगळी रेडी झालेली आहेत. हा, बजाव बजाव. चला एकदा डान्स होऊन जाऊन देत. पूजाच झाली नाही हा. अरे बापरे माझ्या. म्हणजे तुम्ही कशी पाठी येला काय तुम्ही. तू नाही गुलाल लावलास तो. एलर्जी आहे तुला. हो ग एलर्जी आहे. नाही ती आज बऱ्याच दिवसांनी घरात ना बाहेर दिसली ना, त्यामुळे तिच्याशी बोललो. तेजू बघूया आमची. बघून घ्यावं. मी पार्टनर. गणपती आता नाचाक सुरुवात. अरे कया कया बाजूक राहा तुम्ही, बाजूक राहा. वाटेवरची उठा, वाटेवरची उठा म्हणून चांगलंय तुमचं. हो लाईट लाव जरा. आता कसं बघ, आता एकदम मी तुला काळं का दिसणार नाही म्हणून कसं आता. आता बरोबर एकदम दिसत. दुसरं काय मेन मेकअप चालू आहे. मेकअप चाल करतात. मी गणपती विसर्जन का मेकअप. आजचं वाचपी बघा, आजचं वाचपी बघा. मार मार. म्हणून गुलाल हानीत नाही होता आम्ही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा. हो बघा आप्पाचो गणपती. काय तो आप्पान त्या दिवशी सांगणार रे माझो गणपती कधी दिसलो नाही. हा यो बघा. हा आप्पाचो गणपती आधी आज दाखवलं. पहिलं दाखवलं. हा त्या दिवशी काही गमलो नाही विसरलो. हा त्या दिवशी एडिट करणार विसरलो असा सांग. गणपती बाप्पा मोरया. घातलं ना भरपूर काय तर घातलं ना. भरपूर घातलं. किती हे कोण कोवळेकर? हे कोळेकर. ते कोणतो रे? ते कुणकेसकर. कुणकेस. ही साड्यावरची इली की काय रंगीत रंगीत टीम एकटे राहा टीम बघूया. जावा ह्याच्या तोंडाक लावलेलं असते का हो घ्यावं. हा जावा त्याची गडग्याच्या पाठी जावा बरोबर. ओळखता नाही यांका. तेच घे तू कलर बरोबर मॅच होता. कुंदरी रडता बाप्पा चालले म्हणून बघा रडता. होय होय ना ना गणपती काय रवलो. हे आमचे नाना सगळ्यात ज्येष्ठ नागरिक सगळ्यात. नाचा एक डान्स तुमचं होऊन जाऊन आता. आत्ता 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 रे. हे बघा सगळी मंडळी जमली आहे. पण पुणग्यांचो गणपती अजून काय बाहेर पडक मागत नाही. त्याका भरपूर अजून काय नाही काय घातलेलं नाही. त्यामुळे तो तसंच थांबलेलो. अजून काही येत नाही. सगळ्यांचे गणपती इले तरी पुणग्याचो आणि अशोकाबांचो 2 गणपती आहेत. ते काही एवढ्यात योग मागत नाहीत वाटतं. बघा बघा सगळी मंडळी बसली नाचत चालला. आणले नाही बाबा एकदा तू बाहेर पडत नव्हतो. एका पुरो रंगूया एका. ए नाही नाही
पुढच्या वर्षी लवकर ये कोण बोला. पुढच्या वर्षी लवकर ये. आता नेऊन